काही महिन्यांपूर्वी पुण्यामध्ये आले होते. मी पुण्यातून आलेलो आहे. तिथे त्यांचा तानडी समाजाकडून एक कार्यक्रम कन्नड लोकांकडून एक कार्यक्रम कन्नड लोकांकडून एक कार्यक्रम कन्नड लोकांकडून एक कार्यक्रम कन्नड लोकांकडून एक कार्यक्रम घ्या. महाराष्ट्राला घ्या. सीमावासियांच्या पाठीशी आहे म्हणून तुम्ही सांगितलं, तुम्ही सांगितले ते कुठे गेले? आमचा मुख्यमंत्री सांगितले खरं आहे. तुम्ही काय सवलत दिले नाही. तिथं पाणी नाही, प्यायला पाणी नाही, सवलती नाही, मूलभूत सवलत नाही आहे. तिथं येतं म्हटलं तर या म्हणताना काय समस्या काय आहे? आरक्षण करायला पाहिजे. आमच्या मंत्र्यांनी केलेलं आहे, आम्ही स्वागत करतो. येऊ दे करंट लोक येऊ दे की तुम्हाला सुविधा द्यायला होत नाही. तिथं आमचा बेळगाव मागाला आहे. तुम्ही बेळगावला तालुक्यामध्ये जाऊन येवा. तुम्ही काय सुविधा दिला मराठी माणसासाठी? शाळा बनवून दिले काय? रोड करून दिले काय? करंट दिले काय? हॉस्पिटल बनवून दिले काय? आमच्या पोरांना नोकरी दिला काय? द्या पॉवर असेल तर, दम असेल तर महाराष्ट्र सरकारला ओपन चॅलेंज. दम असेल तर बेळगाव तालुका, खानापूर तालुका, निपाणी तालुका एक एक 100 लोकांना गव्हर्नमेंट नोकरी देऊ देत, नंतर बोलू देत त्यांनी. नको म्हणून बस करून पाठव्या, ट्रेन करून पाठव्या, काय विमान मध्ये जाणार? जावा बेळगावचा जागाच देत नाही मी. जावा तुम्ही महाराष्ट्राला. तुम्ही केलं तर फुलची भाषा, आम्ही केलं तर दंडेलीची भाषा काय? तुम्ही मागितलं तर फुल मागणार, आम्ही मागितलं तर दंडेली काय? दुसऱ्या वेगळ्या दुसऱ्या प्रश्नासाठी तुम्ही येऊ की आम्ही फुल घालून तुम्हाला स्वागत करतात. तुम्ही सीमा लढाई म्हणून इकडे काय कुठला लढाई? भगाचेला जावा, रवापेठला जावा, गणपती गिरीला जावा. मराठी माणूस कन्नडी बोलतात, कन्नडी माणूस मराठी बोलतो. आपण आता बोलतो भाईचारा, मराठी मध्येच बोलतो. आता आता बोलायला लागला की नाही? मला प्रेम आहे मराठी बोलतो. मराठी बोलतो, प्रेम आहे मराठी बोलतो. मराठी जे एमएस आहे नाही, एमएस आहे शिवसेना मुखंड आहे. दम असेल तर त्यांच्या कन्नड बोलायला सांगा. दम असेल तर कन्नड बोला. मराठी आमचा द्वेष नाही, त्यांचा द्वेष आहे. त्यांचा द्वेष आहे, त्यांनी द्वेष करतात. कन्नड बोलून दाखव की कन्नड बोलून दाखवा. कन्नड मराठी एकच आहे आणि इथं थोडं लोकच आहे. बघा थोडं लोक मराठीचं खेळ आहे ते खेळच म्हणणार आम्ही. त्यांच्यामुळे सगळ्यांना सांगत नाही. सगळ्यांना सांगत नाही. पहिल्यापासून सांगतो आम्ही कर्नाटकच्या माणसांमध्ये या महाराष्ट्राच्या माणसांमध्ये तुम्ही पब्लिक प्रॉपर्टीचा लाश करू नका. त्यासाठी आम्ही खंडन करतात. पहिला सुरुवात कोण केले? औरंगाबाद मध्ये सुरुवात कोण केले? पहिला कॉल लगाया काला मशीन. महाराष्ट्र एकनाथ शिंदे साहेबाला सांगा 1986 मध्ये इथे आले होते. शरद पवार याची काय गरज नाही. त्यांना द्यायचं सवलत द्यायचं असेल तर, सुविधा द्यायचं असेल तर एक 4000 लोकांना गव्हर्नमेंट नोकरी द्यायला सांगा, नंतर बोलायला सांगा. देशद्रोही काम केलं तर काय होते? असं थोडा लोक आहेत ते देशद्रोही काम करतात. त्यांना जाण्याचं जाऊ दे. इथल्या लोक तुम्ही या म्हटलं तर जात नाही. बेळगावमध्ये सगळं सुविधा मिळाल्या त्यांना. बेळगावीमध्ये मराठी लोकांना सगळे सुविधा मिळाली.